नमस्कार अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। आता मुलांच्याही शाळा सुरू झालेल्या आहे आणि मुलांच्या टिफिनमध्ये रोज रोज नवीन काय द्यायचं हा प्रत्येक आईला पडणारा प्रश्न आहे। तर त्यासाठी आज मी तुमच्यासाठी मस्त अशी झटपट आणि पौष्टिक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। तर आज आपण बनवणार आहोत पटकन होणारा पालक पराठ्याची रेसिपी। तर हा पराठा पहा काय मस्त असा तयार झालेला आहे, अगदी खुसखुशीत तयार झालेला आहे। मुलं जर पालेभाज्या खायला नाटक करत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने हा पराठा जर बनवून टिफिनमध्ये दिला तर नक्कीच मुलं डबा चाटून पुसून खाणार आहे। अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे। त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या। आणि रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा। तर पालक पराठा बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये आता घरातलीच एक वाटी फिक्स केलेली आहे, त्याने मोजून बरोबर 2 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे। मेजरिंग कप असेल किंवा घरातली कुठलीही एखादी वाटी फिक्स करायची आणि त्याने मोजून आपल्याला 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे। आता ज्या वाटीने मोजून आपण गव्हाचं पीठ घेतलेलं होतं अगदी त्याच वाटीने मोजून अगदी 4 चमचे किंवा पाव वाटी आपल्याला इथे चण्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ वापरायचं आहे। बेसन पीठ वापरल्यामुळे आपला जो पराठा आहे हा मस्त असा खुसखुशीत होतो, त्यासाठी बेसन पीठ जरूर ह्या पराठ्यामध्ये वापरा। त्यानंतर चमचाभर इथे ओवा घातलेला आहे आणि अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे। बेसन पिठाचा कुठलाही पदार्थ असला की त्यामध्ये ओवा हा जरूर वापरा, कारण त्यामुळे त्याचा फ्लेवर अधिक वाढतो। त्यानंतर अजून खुसखुशीत होण्यासाठी 1 चमचाभर पांढरे तीळ घातलेले आहे। त्यासोबतच इथे मी 1 चमचाभर कस्तुरी मेथी टाकत आहे। असेल तर टाका, नाही टाकली तरीही काहीच हरकत नाही। तर माझ्याकडे कस्तुरी मेथी होती त्यामुळे मी 1 चमचाभर यामध्ये टाकलेली आहे। त्यासोबतच 1 चमचाभर चिली फ्लेक्स टाकलेले आहे। आता लहान मुलांना देणार आहे त्यामुळे ह्या ज्या चिली फ्लेक्सचं जे प्रमाण आहे ते सुद्धा मी कमीच वापरलेलं आहे। जर तुम्ही नाश्त्यासाठी सकाळच्या मोठ्या माणसांना जर हा नाश्ता देणार असाल तर त्यामध्ये हिरवी मिरची कापून घालू शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देणार असाल तर हे दोन्हीही जिन्नस स्किप करू शकता। त्यानंतर चमचाभर मी लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे आणि 2 चमचे इथे मी साधं तेल वापरलेलं आहे। तेल वापरल्यामुळे आपला जो पराठा आहे मस्त असा खुसखुशीत तयार होतो। लगेचच चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि यामध्ये मी 1 वाटीभर एवढी बारीक कापलेली पालक घेतलेली आहे। आता आपल्याला पालक घेताना काय करायचं आहे, त्याचे फक्त आपल्याला पानं घ्यायचं आहे, देठं अजिबात घ्यायचे नाही। फक्त पानच घ्यायचे, ते स्वच्छ धुवून ते एकदम बारीक कापायचे आणि हे आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करायचे आहे। पानाची जर देठं किंवा जो काही कडक भाग असेल तो जर आपण ह्यामध्ये मिक्स केला तर लाटताना आपला जो पराठा आहे तो फाटतो, यासाठी आपल्याला फक्त पालकचे पानं घ्यायचे आहे। आता ह्या पालकच्या पानांऐवजी तुम्हाला इतर कुठल्या भाज्या घालायच्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही ह्या पराठ्यामध्ये घालू शकता। मस्त अशा बारीक बारीक कापायच्या आणि ह्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे। आता मी हे सर्व हाताने सुरुवातीला मिक्स करून घेतलेलं आहे, पाणी न टाकता सुरुवातीला मिक्स केलं, कारण पालकमध्ये सुद्धा भरपूर पाणी असतं। आता यानंतर यामध्ये लागल तसं पाणी टाकायचं आणि घट्ट असा गोळा तयार करायचा आहे। अगदीच घट्टही नाही आणि सैलसरही नाही, मध्यम आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे। तर ह्या पद्धतीमध्ये हा पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे। अगदी पटापट हे पराठे होतात, अजिबात जास्त वेळ सुद्धा लागत नाही। तर आता हा आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत। त्यापूर्वी आपल्याला 1 चमचाभर तेल लावायचं, पुन्हा एकदा पीठ छान असं मळून घ्यायचं आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे। आता माझ्याकडे वेळ असल्यामुळे हे मी 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे। लगेचही हे पराठे केले तरीही छान लागतात। तर आता मी झाकून ठेवणार आहे। 5 मिनिटानंतर आपलं जे पीठ आहे ते छान असं मुरलं जाईल आणि त्यानंतर लगेचच आपण आता पराठे बनवायला घेऊया। तर इथे आपले 5 मिनिटं झालेले आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ आपलं भिजलं गेलेलं आहे। जर काही कारणास्तव हे पीठ आपलं सैल झालं तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करायचं आणि आपलं मीडियम घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। तर पीठ आपलं छान असं आता भिजलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। आता याचे मोठ्या लिंबाच्या आकारा एवढे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे। हे पीठ जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि सैलसर ठेवायचं नाही। जास्त घट्ट झालं तर पराठ्याचे तुकडे पडतात आणि मऊ जर झालं जास्त तर आपले पराठे आहे व्यवस्थित लाटता येत नाही। पोळपाटावर थोडंसं मी आता गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि मस्त असे पातळ पराठे लाटून घ्यायचे आहे। आता जर लहान मुलांना गोल पराठे आवडत नसेल तर तुम्ही याला वेगवेगळ्या आकाराचे शेप देऊन हे पराठे बनवू शकता। अगदीच लहान मुलं असेल तर त्यांना चौकोनी आकाराचे शेप तुम्ही बनवून देऊ शकता किंवा त्रिकोणी आकाराच्या शेपमध्ये हे पराठे सुद्धा लाटू शकता। तर मस्त असं गव्हाचं पीठ टाकायचं आणि पातळ, जितके पातळ होईल तितके पातळ हे पराठे लाटून घ्यायचे आहे। तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीमध्ये हा पराठा मी एकदम पातळ असा लाटून घेतलेला आहे। लगेचच आता भाजून घेऊया। तर तवा आपला छान असा गरम झालेला आहे, त्याला थोडंसं मी साजूक तूप लावून घेणार आहे। आता ह्या तुपाऐवजी तुम्हाला तेल लावायचं किंवा बटर लावायचं तर ते सुद्धा लावू शकता, परंतु पराठा असेल तर आणि त्याला तूप लावलं तर तो पराठा अधिकच टेस्टी लागतो। तर त्यासाठी ते मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे। आता हा पराठा आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचा आहे।
अगदी जास्त काळपट करायचा नाही, अगदी मस्त असा खमंग भाजून घ्यायचा आहे। दुसरी बाजू पलटवून घेऊया आणि त्यावरतून सुद्धा थोडंसं तेल किंवा तूप यावरतून तुम्ही लावू शकता। एकदम साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे। मुलांच्या टिफिनमध्ये रोज रोज काय वेगळं द्यायचं, तर त्यासाठी अशा पद्धतीने पराठे तुम्ही देऊ शकता। फक्त त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या तुम्ही कापून घालू शकता। तुम्ही एक दिवस पराठा किंवा याच पिठाचे तुम्ही पुऱ्यासुद्धा बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, म्हणजे मुलांनासुद्धा थोडंसं चेंज होईल। तर मस्त असे मी दोन्हीही बाजूने जो पराठा आहे तो छान असा भाजून घेतलेला आहे। तर आपले जे पराठे आहे सेम पद्धतीने मी आता सगळे तयार करून घेणार आहे। तर तुम्ही पाहू शकता पराठ्याला रंगही अगदी छान आलेला आहे आणि मस्त खुसखुशीतसुद्धा झालेला आहे। अगदी पातळ हा पराठा तयार झालेला आहे। ह्या पद्धतीने पराठा बनवून दिला किंवा पुरी बनवून दिला तर नक्कीच मुलांच्या पोटामध्ये सुद्धा पालेभाज्या किंवा जे काही पौष्टिक पदार्थ आहेत ते सुद्धा जातील आणि आपलं टेन्शनसुद्धा कमी होणार आहे। तर पराठे पहा अगदी खुसखुशीत तयार झालेले आहे आणि खायला इतके टेस्टी लागणार आहे। आता हे मुलांना तुम्ही सॉससोबत देऊ शकता किंवा असेचही दिले तरीही चालेल किंवा दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, असेचही खाल्ले तरीही खूप छान लागतात। तर अतिशय साधे आणि सोपे मस्त असे खुसखुशीत आपले पालकचे पराठे या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेले आहे। तर एकदा तरी ही रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा। लहान मुलांना तर हा पराठा नक्कीच आवडणार आहे, त्यासोबतच मोठ्यांना सुद्धा हा पराठा नक्कीच आवडणार आहे, कारण लहान मुलांसोबत मोठे माणसं सुद्धा पालेभाजी खाण्यास बरेच वेळा नाटक करतात। तर एकदा तरी ह्या पद्धतीने हा पराठा जरूर ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका। आता रेसिपी बघत बघत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला जर तुम्ही माझे सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवनवीन रेसिपीज त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील। जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करून जा। आता पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद।